आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। भाजप रेडी जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ यांची दुसऱ्यांदा शिक्षण आणि आरोग्य सभापतीपदी निवड झाली। मागच्या वेळी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, यावेळी देखील भविष्यात जिल्ह्याचं नाव उंचावेल अशाच पद्धतीने शिक्षण आणि आरोग्य विभागात काम करणार, असं प्रितेश राऊळ यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना सांगितलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण आणि आरोग्य सभापतीपदी दुसऱ्यांदा ज्यांना बहुमान मिळाला आहे ते प्रितेश राऊळ आहेत। राऊळ साहेब, भाजपच्या माध्यमातून बरीच वर्ष तुम्ही देखील काम करताय, एकंदरीत दुसऱ्यांदा ही संधी मिळाली आणि वेंगुर्ल्याला ही संधी मिळाली, काय सांगाल एकंदरीत? सर्वप्रथम धन्यवाद। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये आदरणीय महायुतीचे शिल्पकार राणेसाहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या सावंतवाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर आणि ज्यांच्या राजकीय नेतृत्वाखाली मी घडलो, पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण रत्नागिरी परिसरामध्ये मला ओळख निर्माण करून दिली, असे कुडाळ मालवणचे कार्यतत्पर आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, या सर्व महायुतीच्या नेत्यामुळे मला महायुतीची तिकीट मिळाली आणि त्यानंतर आज या ठिकाणी मला पुन्हा एकदा शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाची संधीसुद्धा या सर्व नेते आणि माझे सर्व जिल्हा परिषदचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्यामुळे मला मिळाली। त्याबद्दल या सर्व नेत्यांचे आणि सर्व जिल्हा परिषद सदस्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो। आज तुमच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय, जिल्हा परिषद अध्यक्षांनी स्वतः येऊन तुम्हाला या खुर्चीमध्ये बसवले, एकंदरीत शुभेच्छा देखील सगळेजण देत आहेत, काय सांगाल? सर्वप्रथम समाधान वाटते की या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही विषय समिती सभापती पदांची निवडणूक ही बिनविरोध झाली, एक वेगळा पायंडा या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे एक वेगळं समाधान आहे की बिनविरोध या ठिकाणी मला शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाची संधी या ठिकाणी मिळाली, याचं खूप मनापासून समाधान वाटतंय। आज सर्वच जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यानी या खुर्चीवर आम्हाला या ठिकाणी बसवण्याचा मान घेतला आणि सर्वच वातावरणसुद्धा आज चांगल्या प्रकारचं या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आहे, कारण दुसऱ्यांदा संधी या ठिकाणी मला मिळाली, कारण बरेचसे जुने सहकारी सुद्धा या माझ्या जिल्हा परिषदमध्ये माझ्यासोबत आहेत आणि नवीन जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्याच्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन काही ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांचं मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषदचा हा जो कार्यकाळ आहे, हा कार्यभार आहे, हा नक्कीच आम्ही जोशात आणि जोमाने या ठिकाणी कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार, अशी आजच्या या ठिकाणी मला आशा वाटते। मागील कार्यकाळात देखील आपण एक वेगळा शिक्षण विभागाचा वेगळा उपक्रम, इस्रोचा उपक्रम राबवला, काय सांगाल त्याबद्दल? सर्वप्रथम त्यावेळी सुद्धा मला आदरणीय राणेसाहेबांच्या माध्यमातून संधी मिळाली आणि या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सर्वात कमी वयामध्ये शिक्षण आणि आरोग्य सभापती होण्याचा मानसुद्धा मला राणेसाहेबांच्या माध्यमातून मिळाला आणि कुठेतरी त्या नेतृत्वाने आपल्याला एक संधी दिली आहे। ही संधी दिली असताना सुद्धा जे आपल्याकडे विभाग आले होते शिक्षण आणि आरोग्य, या शिक्षण आणि आरोग्य विभागामध्ये एक चांगलं काम ज्याची दखल आपल्या कोकण आणि महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे, ही एक प्रचंड आवड होती आणि एक तळमळ होती आणि त्याच आवडी आणि तळमळीच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी नवनवीन उपक्रम आम्हाला कसे करायला मिळतील याचं सर्व मार्गदर्शन घेतलं। अधिकारी वर्गाने सुद्धा त्यावेळी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, जिल्हा परिषद सदस्य सुद्धा सोबत राहिले, याच्यामुळे इतिहासामध्ये जिल्हा परिषदमध्ये या वेगवेगळे उपक्रम, जसे एक आपण जर म्हणायला गेलो तर इस्रो सफर आदरणीय अब्दुल कलाम साहेब यांच्या नावाने झालेली आपली शिष्यवृत्ती परीक्षा असू दे, किंवा ज्या आमच्या उपक्रमाची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेतली असा एज्युकेशन एक्सपो, कारण आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा शिक्षणात अग्रेसर आहे
परंतु कालांतराने 10वी-12वी नंतर आपल्या विद्यार्थ्यांना कुठेतरी मार्गदर्शन मिळत नाही आणि ते कुठेतरी वेगळ्या वळणाला जातात, कुठेतरी दिशा भरकटते. या उदात्त हेतूने आम्ही जो एज्युकेशन एक्सपो हा उपक्रम सुरू केला, याची खूप चांगली वाहवा झाली. त्यानंतरची बांधावरची शाळा असू दे, असे नाविन्यपूर्ण उपक्रम त्या काळामध्ये आम्ही सर्वजण केले, सर्वांनी एकत्र येऊन केले आणि त्याचीच आज दखल कुठेतरी आमच्या नेतृत्वाने घेतली आणि पुन्हा एकदा मला जे माझ्या आवडीचं जे खातं होतं शिक्षण आणि आरोग्य, ते या ठिकाणी मला मिळालं. त्यामुळे खरोखर मी आमच्या कुलदेवता ग्रामदेवता येतात आणि त्याचबरोबर राणे साहेबांचे आणि सर्व वरिष्ठ नेतृत्वांचे मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. शेवटचा प्रश्न, जे शुभेच्छांचा वर्षा होतोय, काय सांगाल त्यांना? खरोखर ज्या सर्वांनी आज शुभेच्छा मला देत आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वच जण आज या ठिकाणी येऊन शुभेच्छा देत आहेत आणि ह्या शुभेच्छा देताना सुद्धा आज खरोखर त्यांची सुद्धा कुठेतरी भावना असेल की आपण ज्या व्यक्तीला शुभेच्छा देतोय त्याने पुढच्या कालावधीमध्ये ज्याची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेतली पाहिजे, पूर्ण नेतृत्वाने घेतली पाहिजे, या एका उद्देशाने आज या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्याच्यामुळे या शुभेच्छांच्या प्रती मला माझी कामगिरी या खुर्चीवर बसून करून दाखवायला पाहिजे. अहोरात्र मेहनत या ठिकाणी मी घ्यायला पाहिजे आणि ती मी 100% घेणार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आज आपली स्वच्छतेमध्ये पुढे आहे, पर्यटनदृष्ट्यासुद्धा आपल्याला आज आपण पुढे आहे आणि हे सर्व होत असताना आज शिक्षण विभागसुद्धा जी आपल्या शिक्षण विभागाची जी पटसंख्या आहे ही कुठेतरी घसरते, कुठेतरी ही थांबायला पाहिजे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण विभागाची वेगळी प्रतिमा या ठिकाणी जी उभी राहायला पाहिजे. सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे जे शाळा व्यवस्थापन समिती असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन एक आदर्शवत काम या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या सहकार्याने उभे करण्याचा माझा मानस आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे आरोग्य क्षेत्र आहे, तर त्या आरोग्य क्षेत्रामध्ये आज जर आपण पूर्ण बघितलं जिल्ह्यामध्ये कुठेतरी बऱ्याच प्रकारच्या अडचणी आहेत. डॉक्टर्स अवेलेबल होत नाही आहेत, त्याचप्रमाणे इमारतींमध्ये देखभाल दुरुस्ती नाही आहेत, त्याचप्रमाणे असणारी प्रशासन व्यवस्था ही सर्व सुधारण्यासाठी जिल्हा परिषद आणि आमचे जे वरिष्ठ सर्व नेतृत्व आहेत, आमचे आदरणीय खासदार आहेत, आदरणीय आमदार आहेत, या सर्वांच्या माध्यमातून शासन स्तरावरती जिल्हा परिषद म्हणून जो पाठपुरावा करायला पाहिजे, हा सर्व पाठपुरावा करून हा सोडवण्यासाठी निश्चितच जेवढे जमेल तेवढे प्रयत्न या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. निश्चितच. धन्यवाद रावसाहेब. भविष्यात आपण शिक्षण आणि आरोग्याच्या संदर्भात प्रश्न सोडवण्याचा आपला मानस असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दाहीसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग. थँक्यू. थँक्यू. दीपेश राव.